नमस्कार, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण गोलम्याची कोशिंबीर म्हणजे जे जवळा म्हणतात त्याची कोशिंबीर बनवणार आहोत। जवळा किंवा सुकट पण म्हणतात। आतमध्ये कचरा वगैरे जो काय असेल तो काढून टाकायचा आहे। कधी कधी दुसरे मासे वगैरे असतात ते पण काढून टाकायचे। पण अशी रेसिपी आहे, मस्त होते आणि ते सुद्धा मालवणी मसाल्यामध्ये बनवणार आहोत। चला तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला। मी इथे हा निवडलेला 1 वाटी भरून गोलमा घेतलेला आहे। तो एका भांड्यामध्ये ओतून घेणार आहे म्हणजे आपल्याला धुता येईल। इथे पाणी घालून घ्यायचं आहे त्याला आणि स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे, कारण गोलम्यामध्ये वाळू असते बारीक, ती मग धुतल्यानंतर तळाला चिकटते। स्वच्छ असं धुवून घ्यायचं आणि तो पिळून घ्यायचा आहे, व्यवस्थित पिळला गेला पाहिजे तो। हे बघा, अशा पद्धतीने सगळा गोलमा स्वच्छ असा धुवून आणि पिळून घ्यायचा। एकदाच पाणी घालायचं आहे, जास्त धुवायची गरज नाही। आणि बघा, जी वाळू आहे ना, ती वाळू सगळी तळाला चिकटलेली असणार, ती टाकून द्यायची। मी इथे तवा घेतलेला आहे, तव्यावर तेल घालतेय आणि तेलावर हे 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, हे घालायचे आहेत। मी इथे बिडाचा तवा घेतलेला आहे, तुम्ही लोखंडी तवा घेतलात तरी चालेल किंवा कढईमध्ये केलीत तरी चालेल। कांदा आपल्याला छान परतून भाजून घ्यायचा आहे। कांदा थोडा भाजल्यानंतर आपण आतमध्ये कोकम घालणार आहोत। इथे मी 4 कोकम घेतलेली आहेत, ती कांद्यावर घालून परतून घ्यायची आहेत। पुन्हा कोकम ही कांदा थोडासा भाजल्यानंतरच घालायची, म्हणजे कसं त्याचा जो आंबटपणा असतो ना, तो छान कांद्यामध्ये उतरतो। कांदा छान परतून असं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा, असा रंग झाला पाहिजे कांद्याचा। हे बघा, त्यानंतर आपण आतमध्ये जो गोलमा धुवून ठेवलेला ना, तो घालून घ्यायचा आहे। आणि गोलमा घातल्यानंतर काही घालायचं नाही एवढ्यात, नुसतं गोलमा त्या कांद्यावर आणि तेलावर परतून घ्यायचा व्यवस्थित। नुसतं तेलावर आणि कांद्यावर परतल्यामुळे काय मस्त असं सुक्कसर होणार तो गोलमा, कारण तिखट जर आतमध्ये लगेच घातलं ना तर ते जळू शकतं, त्यामुळे सगळ्यात शेवटी तिखट घालायचं आहे आपल्याला। आता मी मीठ घातलेलं आहे, चवीपुरतं मीठ, त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद। मी आता इथे मालवणी मसाला घालतेय। पहिल्यांदा मी अर्धा चमचा घातलेला आहे, नंतर मी पाव चमचा घालतेय। थोडे तिखटसर छान लागतं आणि मालवणी मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। टोटल पाऊण चमचा मी इथे मालवणी मसाला वापरलेला आहे 1 वाटी गोलम्यासाठी। हा छान असं परतून घ्यायचा आणि वर कोथिंबीर घालायची। गॅस बारीकच ठेवायचा, मोठा गॅस करायचा नाहीये। वर कोथिंबीर घालायची आणि छान परतून घ्यायचा, मस्त असा वास सुटतो त्याचा। आपली गोलम्याची कोशिंबीर बनवून तयार झालेली आहे। ही तुम्ही चपाती किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता। तांदळाच्या भाकरीबरोबर तर एकदम जबरदस्त लागते।